नमस्कार, मी वनिता. फूड कल्चर रेसिपीजमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण बाप्पांसाठी बनवणार आहोत मसाला पान मोदक. चला तर बनवायला घेऊया मसाला पान मोदक. मसाला पान मोदक बनवण्यासाठी आपण 4 ते 5 नागलीची पाने वापरणार आहोत. ही इथे मी स्वच्छ धुवून देठ काढून घेतलेली आहे. ती आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडीशी कट करून बारीक करून घेणार आहे. हे आपण पहिले सुकी पानं बारीक करून घेणार आहोत. नागलीची पानं आपली व्यवस्थित बारीक झाली आहे. आता हे अजून याची बारीक पेस्ट करण्यासाठी आपण यात आता 2 टेबलस्पून दूध टाकणार आहोत आणि 2 टेबलस्पून साखर. जर तुमच्याकडे कंडेन्स मिल्क असेल तर ते 2 टेबलस्पून वापरून देखील तुम्ही याची पेस्ट करू शकता. आणि कंडेन्स मिल्क हे गोड असतं, त्यामुळे त्यात साखर नाही टाकली तरी चालेल. आपण नागलीच्या पानांची पेस्ट बनवून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. एकदम एकजीव झालेली आहे ती. आता आपण मावा बनवायला घेऊया मिल्क पावडरचा. आपण मिल्क पावडरचा मावा बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागेल साजूक तूप 1 टेबलस्पून. त्यात आपण रूम टेम्परेचरवर असलेलं दूध घेणार आहोत, अर्धा कप, म्हणजे 100 ml च्या आसपास आहे हे. आणि मिल्क पावडर इथे वापरणार आहोत आपण 100 ग्रॅम, म्हणजे 1 कप. हिचं वजन आहे 100 ग्रॅम आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हे माप वाटीने घ्यायचं असेल तर 1 वाटी मिल्क पावडरसाठी अर्धी वाटी दूध वापरायचं आहे. आपण पॅन गॅसवर नाही ठेवलेला, आधीच आपण हे खालीच मिक्स करून घेणार आहोत पॅनमध्ये. व्यवस्थित याचे बबल्स मॅश झाले की मग आपण गॅसवर ठेवून याला बनवून घेणार आहोत. दूध आणि मिल्क पावडरचं मिश्रण व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. ते आपण आता गॅसवर ठेवून घेऊया. आपण गॅस ऑन केलेला आहे. आता आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असं घोटून घ्यायचं आहे, पूर्ण एकजीव करायचं आहे आणि सतत हलवत राहायचं आहे. मिश्रण हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आपण हात बिलकुल नाही बाजूला करायचा, एकसारखं घोटत राहायचं, म्हणजे पुन्हा त्याची गिठळी तयार नाही होणार आणि व्यवस्थित सॉफ्ट असा मावा आपल्याला मिळेल. आपण या स्टेजला आपल्या नागलीच्या पानांची पेस्ट याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि ती सुद्धा व्यवस्थित एकजीव करणार आहोत. यात आपण हिरव्या रंगाचा थोडासा फूड कलर टाकणार आहोत. अगदी 4-5 ड्रॉप टाकलेले आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पावडर कलर देखील वापरू शकता. अगदी थोड्या प्रमाणात वापरायचा आहे, कारण पानांना नॅचरली हिरवा कलर आहे, त्यामुळे थोडाच वापरलेला आहे. बघा, 2-3 मिनिटांमध्येच आपला गोळा बनायला तयार झालेला आहे, म्हणजे बनत आलेला आहे. पण आपल्याला एकसारखं त्याला घोटून घ्यायचं आहे आणि त्यातली गुठळी मोडत राहायची आहे, म्हणजे व्यवस्थित असा मावा आपल्याला मिळतो. टोटल बनायला आपल्याला 5-1 मिनिटे लागतील. मिश्रण आता पॅन सोडायला लागलेलं आहे, बनत आलेलं आहे ते. अजून थोडंसं आपण याला सॉफ्ट करून घेणार आहोत. आपण गॅस ऑफ करूया. मिश्रणाचा व्यवस्थित गोळा बनायला सुरुवात झालेली आहे. बॉल शेपमध्ये मिश्रण यायला लागलं की लगेच काढून घ्यायचं आहे ते प्लेटमध्ये. माव्याचे मिश्रण आपण थंड होण्यासाठी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. ते थोडंसं थंड होऊ देऊया. तोपर्यंत आपण मसाला पान बनवण्यासाठी स्टफिंग बनवूया. मोदकासाठी लागणारं स्टफिंग आपण बनवून घेऊया. त्यासाठी आपल्याला लागेल गुलकंद. आणि गुलकंद ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे यामध्ये, कारण पान आणि गुलकंद याचं कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. त्यात आपण बनवत आहोत मसाला पान मोदक. आपण इथे 2 टेबलस्पून गुलकंद घेतलेला आहे. त्यात आपण आता टाकणार आहोत बडीशेप. 1 छोटा चमचा बडीशेप टाकलेली आहे मी इथे. आणि त्यात आपण ही चेरी वापरणार आहोत. ही मोठी चेरी असते गोल, ती मी कट करून घेतलेली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही टूटी फ्रुटी देखील वापरू शकता. ही 1 ते 1.5 चमचा घेतलेली आहे. आणि हा खोबरा किस, हे डेसिकेटेड कोकोनट आहे. हे कॉम्बिनेशन खूप सुंदर लागतं मोदकामध्ये, कारण आपला मसाला पान मोदक आहे. हे 1 ते 2 चमचे घेतले मी. आणि त्यात आपण टाकणार आहोत
विलायची पावडर थोडीशी चवीपुरती, ही अर्धा टीस्पून विलायची पावडर मी वापरलेली आहे. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपलं स्टफिंग तयार आहे. आता आपण मावा बनवायला घेऊया. आपलं माव्याचं मिश्रण कोमट झालेलं आहे. या स्टेजला आपल्याला त्याला मऊ करून घ्यायचं आहे. चांगलं थोडंसं तूप लावायचं आहे हाताला. आपण इथे 1 टेबलस्पून तूप वापरलेलं आहे. त्याने ते छान मऊ टेक्स्चर येतं. त्याला व्यवस्थित मऊ करून घ्यायचं. मिल्क पावडरचं आपलं मिश्रण एकदम व्यवस्थित तयार झालेलं आहे. मऊ झालेलं आहे छान. आता आपण त्याचे मोदक बनवायला घेऊया. आपण पुन्हा एकदा मिश्रणाला थोडासा तुपाचा हात लावून घेऊ, म्हणजे संपूर्ण मोदक व्यवस्थित बनतील आणि ते ड्राय नाही पडणार. आता आपण मोदक मोल्डमध्ये मिश्रण भरूया. तूप लावून ग्रीसिंग करून घेऊया, म्हणजे मोदक चिकटणार नाही आहे. आणि छोटा गोळा घ्यायचा आहे आपण मिश्रणाचा, कारण यात आपल्याला स्टफिंग जास्त भरायचं आहे. त्यामुळे मोदक फार सुंदर लागतात. त्यामुळे आपण मावा थोडाच घेतलेला आहे. व्यवस्थित त्याच्या टोकापर्यंत भरायचं आहे मिश्रण. आणि आतमध्ये आता सर्व कडा प्रेस करून घ्यायच्यात आणि सेंटरला पण आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. सेंटर व्यवस्थित प्रेस झालं की मोदक छान घट्ट बनतो. यात थोडंसं स्टफिंग भरून घेऊया आपण आणि हे व्यवस्थित सील करून घ्यायचं आहे. बघूया आपण आता मोदक. वा, मस्त झालाय मोदक. खूप छान दिसतंय. असं खालच्या बाजूने हलकेच उचलून घ्यायचं आहे. एकदम व्यवस्थित झालाय. आपण आता दुसरे मोदक अशा पद्धतीने बनवूया. थोडंसं पुन्हा आपण तूप लावून घेतलं. याला छोटा गोळा बसवायचा. आपण इथे व्यवस्थित टोकापर्यंत प्रेस करायचे. सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे टोकापर्यंत मिश्रण बसवायचे. वाव, मस्त झालंय मोदक. आता आपण बाकी सर्व मोदक या पद्धतीने बनवून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले मसाला पान मोदक बनवून तयार झालेले आहे. हे आपण बनल्यावर एक 15 ते 20 मिनिटे सेट होण्यासाठी ठेवली होती, म्हणजे अगदी व्यवस्थित होतात ते. तुम्ही बघू शकता खूप सुंदर झाले आहे. आणि हा फ्लेवर अतिशय अप्रतिम आहे मोदकांमध्ये. मसाला पान मोदक तुम्ही नक्की ट्राय करून पहा. मी तुम्हाला कट करून दाखवते एक मोदक. तुम्ही बघू शकता मोदक किती सुंदर झालेले आहेत. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. चला तर लवकरच भेटूया एका स्वादिष्ट रेसिपीसोबत. धन्यवाद.